नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर टेक्स्चरमध्ये बनवलेली ही जाळीदार फोन बॅग। ही बॅग वजनाला अतिशय हलकी आहे आणि रोजच्या वापरासाठी ही अगदी परफेक्ट आहे। झटपट विणून तयार होणारी ही जाळीदार पॅटर्न बॅग अगदी सहजपणे कोणीही विणू शकेल। तर चला याला लागणारे साहित्य पाहूया। त्यासाठी मी हा 4 प्लाय यार्न घेतलेला आहे। त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे 4 नंबरचं क्रोशिया हुक, हे छोटंसं बटन, कात्री आणि डार्निंग नीडल। सर्वात आधी स्लिप नॉट करूया। यानंतर 20 चैन करून घेऊया। तर चैन या 2च्या पटीतच असल्या पाहिजे। तर मी इथे 20 चैन करणार आहे। 1 2 3 4 20 चैन इथे मला पुरेशा आहे। तर मी इथे 20 चैन करून घेतलेले आहे। यानंतर 3 चैन करूया। 1 2 आणि 3 3 चैन केल्या। यानंतर चौथ्या चैन मध्ये या 3 चैन सोडून द्यायच्या। चौथ्या चैन मध्ये आपल्याला एक डबल क्रोशे करायचा आहे। यानंतर पुढच्या चैन मध्ये एक डबल क्रोशे करूया। पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया। याप्रमाणे ओळ पूर्ण करूया आणि शेवटच्या चैन पर्यंत येऊया। शेवटी आलेलो आहोत। आता शेवटच्या चैन मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करूया। हा 1 2 आणि त्याच लूप मध्ये पुन्हा 3। शेवटच्या चैन मध्ये 3 डबल क्रोशे करायचे आहेत। यानंतर आता या बाजूने आपल्याला विणायचं आहे। तर आता या पुढच्या लूप मध्ये इथे एक डबल क्रोशे करूया। पुन्हा पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करूया। याप्रमाणे ही ओळही पूर्ण करून घेऊया आणि शेवटी येऊया। शेवटी आलेलो आहोत। शेवटी या पहिल्या चैन मध्ये इथे एक डबल क्रोशे करायचा आहे। यानंतर या पहिल्या 3 चैनच्या वरच्या चैन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया। तर इथे आपला पहिला राऊंड तयार झालेला आहे। यानंतर 4 चैन करूया। 1 2 3 आणि 4। या 4 चैन म्हणजे एक डबल क्रोशे आणि एक चैनचा गॅप तयार झालेला आहे। यानंतर इथे एक चैनचा गॅप झालाय, इथे एक चैन स्किप करूया आणि पुढच्या चैन मध्ये एक डबल क्रोशे करूया। आता पुन्हा एक चैन करूया। वर एक चैन केली आहे, खाली एक चैन सोडून द्यायची आहे आणि पुढच्या चैन मध्ये एक डबल क्रोशे करायचा आहे। पुन्हा वर एक चैन करायची आहे, खाली एक चैन सोडून द्यायची आहे आणि पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करायचा आहे। पुन्हा वरती एक चैन केली आपण, तर खाली एक चैन सोडून द्यायची आणि पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे। याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया। शेवटी आलेलो आहोत। आता इथे एक चैनचा गॅप राहिलेला आहे आणि वरती आपण एक चैन केलेली आहे। यानंतर इथे आपण सुरुवातीला 4 चैन केल्या होत्या, तर इथे हा एक चैनचा गॅप सोडायचा आहे आणि या तिसऱ्या चैन मध्ये स्लिप स्टिच करून आपला राऊंड जोडून घ्यायचा आहे। तर इथे आपला असा दुसरा राऊंड तयार झालेला आहे। यानंतर पुन्हा 4 चैन करूया। 1
2 3 आणि 4. यानंतर या पुढच्या डबल क्रोशेवरती एक डबल क्रोशे करूया, पुन्हा एक चेन. आता पुढच्या डबल क्रोशेवरती एक डबल क्रोशे करूया, पुन्हा एक चेन करायची आहे आणि पुढच्या डबल क्रोशेवरती डबल क्रोशे, पुन्हा एक चेन, पुढच्या डबल क्रोशेवरती एक डबल क्रोशे, पुन्हा एक चेन. याप्रमाणे हा राऊंडही पूर्ण करून घ्यायचा आहे. शेवटी आलेलो आहोत. शेवटी पुन्हा या पहिल्या 4 चेन मधल्या इथे एक चेनचा गॅप सोडायचा आहे आणि इथे स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. तर इथे असा आपला दुसरा राऊंड तयार झालेला आहे. तर याप्रमाणे आता आपल्याला वरती विणत जायचं आहे. सुरुवातीला 4 चेन करायच्या आहेत. तर ज्या फोनसाठी विणणार आहोत आपण त्याच्या उंचीप्रमाणे हे विणायचं आहे. हे बरोबर याच्या मापाचं झालेलं आहे. इथे फक्त आता एक शेवटची लाईन बनवायची आहे. शेवटची ओळ करूया. तर याच्या बरोबर मध्यभागापर्यंत विणायचं. इथे आता आपल्याला लूप बनवून घ्यायचा आहे. 10 चेन करून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 चेन केल्या. यानंतर पुन्हा याच लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यानंतर एक चेन करायची आहे आणि पुन्हा पुढे आहे तसंच विणून घ्यायचं आहे. ही ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटी एक चेन केली आहे. यानंतर इथे स्लिप स्टिच करून राऊंड पूर्ण करून घेऊया. कॉर्ड बनवायला घेऊया. तर सर्वात आधी 3 चेन करूया, पुन्हा यानोवर करूया आणि याच लूप मध्ये पुन्हा हुक टाकून धागा ओढून घेऊया. इथे पुन्हा यानोवर करायचं आहे. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया, पुन्हा यानोवर करायचं आहे. याच लूप मध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि यानोवर करून पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया, पुन्हा यानोवर करायचं आहे आणि याच लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया, यानोवर करायचं आणि पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. तर हुकवर 4 लूप राहतील. यानोवर करायचं आहे. या सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यावर पुन्हा 3 चेन करूया. 1 2 आणि 3. पुन्हा यानोवर करायचं आहे. पहिल्या लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यानोवर करायचं आहे. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया, पुन्हा यानोवर करायचं आहे. त्याच लूप मधून हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया, पुन्हा यानोवर करायचं आहे. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया, पुन्हा यानोवर करायचं आहे. याच लूप मधून हुक टाकून धागा ओढून घेऊया, यानोवर करायचं आहे. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. हुकवर 4 लूप राहतील. यानोवर करायचं आहे आणि 4ही लूप मधून हुक धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. तर इथे क्लस्टरवर क्लस्टर तयार होईल. याप्रमाणे आपल्याला कॉर्ड बनवून घ्यायचा आहे. शेवटी एक चेन करूया आणि याला दुसऱ्या बाजूला घट्ट जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करूया. या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. यानंतर हे बटन इथे व्यवस्थित इथे जोडून घेऊया. तर याप्रमाणे इथे आपली जाळीदार फोन बॅग तयार झालेली आहे. कॉर्ड इथे मी दाखवण्यासाठी एकदम छोटा बनवलेला आहे. तुम्हाला हवा तेवढा तो बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.